forever. तुमच्या मुखार घेऊन येता वेलंकणी सैबणीक फुडें घालून हो ल्हानसो वाव तुमच्या मुखार. अरे ओच कोणा कोण रे दिसतीच नाही झाडाने ते झाडे मध्ये ओच कोण अरे झाल्या बरे बाबा बाबा कितको रे अरे एलेसन मरे तू बरे तू बरे नुसत्या मातालो आणि तू इंकित कोत रे बिस्तार भाऊ पाहिला रे बेजारच नाही घराकडे हे उड माझा पबजी बँक जाल म्हणे बहुत बरे आम प्रकडे कट रे आमगे जाय ते आहे पार्टनर तू टिकटॉक बँक झालो म्हणे एकच आलो की नुसत्या मातालो आमगे टिकटॉक बँक झाला झाले जाऊन जाऊ आज तू प्रॅक्टिस करता मस्त टिकटॉकाचे व्हिडिओ झाला अंकडे टिकटॉक बँक झाल रे आता न्यू ॲप आहे त्यांचे व्हिडिओ घाल पहा आता त्यांचे व्हिडिओ तू होय जाय ते पहिले आज किती नुसत्या मिळतो का आज सध्या अजून एक बस मिळ ना अरे बाबा हातरान माझ्या नुसत्या मिळतो का आणि ये ती घड्याक ती कड्याक होता येते रेस करून ते मी बांधून मी बांधून होता येते टाळा साडपा पैसे मग 1 रुपये ना हा टाळसा पोटा 5 रुपये गऱ्या पोटा 2 रुपये तू दिदा 7 रुपये तू दिदा नको पैसे नाही रे ए आम बेजा करेला तू मग टिकटॉकाचे व्हिडिओ काढतो पैसे पाम आम गातोले बोल नुसत्या पता होय मोठी मोठी काढू काढू आहे होय होय रे मग कोण दिसते म्हणा तू आणि मुजी आहे माझ्या हातात ए सरी होय रे काढीस ती वाडा किती रे अरे सरी होय आहे रे बरं होता आखी दाडे निघा तुम्ही मागून का म्हणला चाल गेलाय नी मागून का म्हणला रे मी चाल किती पैसा कोणती बँक झाला माझे नाव आणि पुढं भाड पडो आम काय पो कोण मग बेजार करून तुझे पबजी बँक मग बेजार करेला अरे तू मागित रे अरे पबजी बँक तुझे टिकटॉक बँक झाला रे आमच्या टिकटॉक बँक झालो होय. तुम्ही व्हिडिओ काढा रे आरआयपी टिकटॉक मरे होय. आता तुमच्या पबजी काढ पाहिजे आरआयपी त्याला तू मागूत का माता पबजी बँक झाला म्हणून हातर मान नुसत्या मातालो तू होय. किती मध्ये तू मागित लोक एवढं ए से केरे झाल तू बरे आम पाड्या पो काय कोण आम काय नुसतं का माता हुश आणि तोडते बुड नाही मस्त लोक बरे ताण्या बांगणार गाणं झाडाला लिपोयताय वाचतो अरे